त्रास कुठे कुठे आले? सुरुवातीला मी ज्यावेळेस आलो तुमच्याकडे त्यावेळेस खांदे म्हणजे इतके दुखत होते, असं इकडं पाहिलं तरी पुढचं म्हणजे पर्यंत हां खांदे दुखायचे. खांदे दुखत होते, असं इकडं तिकडं पाहता येत नव्हतं. बरं म्हणजे मान पण आखडलेली हो, होती. मान जाम झाली होती. बरं हातांना काही त्रास? हा ह्या करंगळीला मुंग्या येतात, मुंग्या यायचे. बरं ते बी क्लिअर झाले आता. अच्छा म्हणजे किती दिवसापासून त्रास होता साधारण? तरी 2 वर्ष त्रास होत होता. 2 वर्षापासून म्हणजे होता तसाच होता की वाढत चालला होता दिवस? नाही शिवाय मला असं घ्यावं लागायचं वरती काही काळानंतर. इथं तुमच्याकडे आल्यावर पहिले क्लिअर झालं. अच्छा पहिल्यांदा आलो आम्ही त्यावेळेस क्लिअर झालं. अच्छा अगोदर तुम्ही दाखवलं होतं कुठे आपल्या याच्या अगोदर? पुण्यात आमचं पुणे जिल्हा आहे आम्हाला. हां पुण्यामध्ये प्रत्येक एखाद्याने सांगितलं ना आमच्या ठिकाणी चांगला डॉक्टर आहे, प्रत्येक पुण्यात कुठं बी जा म्हणजे दवाखान्यात फिरलो मी पुण्यात. अच्छा कुठंच फरक नाही पडला. अच्छा रिपोर्ट्स वगैरे काय काय केले होते? काय नव्हतं, एक्सरे काढले होते. एक्सरे केले होते. बरं आपण इथं आता किती केली आज ट्रीटमेंट? तिसऱ्यांदा. बरं मग अगोदरचा त्रास आणि आता सध्याचा त्रास बदल काय काय सांगता येईल तुम्हाला? बदल म्हणजे आता मी ना ते 1 वर्षभर काहीच काम करीत नव्हतो घरी सुद्धा, आणि आता पूर्ण काम म्हणजे करतोय. काम करायला लागले होता. अच्छा ट्रॅक्टरवर बी बसतोय, ऊसाची लागण केली, सरी 2 एकर तोडली, तरी अच्छा पूर्ण काम केलं मग मी इकडे आलो परत. अच्छा बाकी दुसरं काही गोळ्या औषधाची गरज वाटते का तुम्हाला? काय नाही, गोळी सुद्धा नाही खाल्ली परत. अच्छा